सिनेरी दाखवतो बघा. आणि सिनेरी दाखवतो. इकडे मला डॉग्स पण भेटले. इकडे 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 तुम्हाला खरं सांगतो, ॲक्च्युली हे बिस्किट आहे ना, मी आपल्या त्या घराच्या इकडच्या डॉगला घेऊन चाललो होतो. मध्येच हे दिसले आणि एकदम पातळ आहे डॉग. आता दुकान तिकडे आहे बघा, तिकडे दुकान आहे तिकडे. आता परत मला दुकानाकडे जायला लागेल. मी एकच घेऊन आलेलो. भूक लागली वाटतं यांना. आता एकदम पातळ आहे. एक पॅकेट संपलं तर परत नवीन पॅकेट. बाय बाय. अजून एक संपला मध्येच. तुम्हाला पाण्याचा आवाज येतच असेल. ही सिनरी बघा. आता मी जरा आलो होतो बाहेर, कारण आपल्या घरी लाईट गेली होती. तर मला आपल्या घरी म्हणजे मेन घरी जाऊन मला एडिटिंग करायची होती आणि थोडीशी शॉपिंग पण केली आहे. आता आपण काहीतरी आत्यासाठी आणि मामासाठी काहीतरी खास रेसिपी बनवणार आहे. आता घरी जाऊन तुम्हाला दिसेलच कोणती रेसिपी आहे. कसल्या फोटो? अरे वा. कुठे गेले होते? ते गणपती बघायला गेलेले. आराम खुर्चीमध्ये बसलोय. खुर्ची पण बघा केवढी पाठी आहे बघा. असं गेलं बाहेर पाऊस सर्व किती. नाही नाही, आमचं असं व्ह्यू आहे आणि आम्हाला समोर काय दिसेल ते तुम्हाला दाखवतो आता. आम्ही काय बघतोय. आता काय बघते बघा. असं दिसतंय. छान वाटतंय ना. अजून पुढे गेल्यावर बघा हाच व्ह्यू असा आहे. पाठी टेक पूर्ण तेवढं पाठी जातं ना ते. झोपायचं असं आणि असं बघायचं समोर. वा वा वा. ती सीन बघ ना. तो एक डोंगर, त्या डोंगराच्या पाठी पण डोंगर. डबल डोंगर तेच दाखवतो. डबल डोंगर आहे. टँग टँग टँग. तुम्ही पण आमच्यासोबत गावी असंच एन्जॉय करायला. रेसॉर्टमध्ये बसल्यासारखं वाटतं. आता कसं इकडच्या राहणाऱ्या माणसांसाठी नॉर्मल वाटतं. त्यांना काय नाही वाटत असं. ते आपल्या कसं कामामध्ये बिझी आहे. तुम्ही पण येऊन फिरायला आलोय म्हणून आपण मजा बघतोय. मस्त झोपायचं.
पाऊस पण मस्त आलाय. आत्याची घाई चालली आहे घरामध्ये. कसली? आज पोळ्या बनवायचे म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी रात्री आरतीवाले येतात ना, त्यांना आज पुरणपोळ्या आहेत. त्यांना पुरणपोळ्या आणि मम्मी एक स्पेशल मिठाई रेसिपी बनवणार आज आहे नाही, सकाळी. त्याच्यासाठी खास. हां. आणि माणसं परत म्हणतात आहे की तुम्ही 2 व्हिडिओ टाका. 2 व्हिडिओ टाकायचं राहू द्या, एक व्हिडिओ टाकायला इकडे जमत नाही आहे. हां, इथे आहे ना सारखी सारखी पावसामुळे लाईट जाते. हां, ते झालं. आणि कसं एडिटिंगला टाईम पण लागतो ना, आणि मला प्रॉपर सर्व शूट पण करायचं आहे. मुंबईला किंवा दुसरी जागा कसं असतं, अर्धे दिवस शूट केलं, अर्धे दिवस एडिटिंग केली, मग ते डेली ब्लॉग्स यायचे. आता तर कधी कधी लेट पण होतं. काल रात्री लाईट गेलेली, आता दुपारी आली. ते झाडच पडलं पोलावरती. पुऱ्या एरियामध्ये इथपासून तर आपलं घर आहे ना तिथपर्यंत लाईट नाही होती. जेवढ्याने इन्व्हाइट केल्या सर्वांचे गणपती आपल्याला बघायचे आहेत ना. आणि तुम्हाला पण आम्ही सर्व दाखवणार. अजून किती ब्लॉग्स आहेत, कुठे मला गौरी दाखवायची आहेत. गौरी दाखवायची आहेत म्हणजे आपली शेजारी गेली होती गौरी गणपती बघायला गावामध्ये. तर म्हटलं गौरीचे जरा व्हिडिओ करून घेऊन ये मस्तपैकी. साडी नेसलेले गौरी असतात ना त्यांची. मग त्याच्याबरोबर तुम्हाला आत्याचा वौसा पण दिसेल. अजून काय अपडेट आहे? आता आपले उद्या बाप्पा जाणार. मग त्याचा पण शॉर्ट आम्ही तुम्हाला 5 दिवसाचे गणपती जातात ना, ते जाणार, ते आम्ही दाखवणार. मग 6व्या दिवशी आम्ही जाणार. 6व्या दिवशी मग आपण जाणार मुंबईला. सीन बघा. डबल डोंगर इकडनं दिसतो तिकडनं. डबल पण दिसतो. आता इथे मम्मी आपला व्हिडिओ बघते आणि समोर पाऊस गेल्यावर तुम्हाला दाखवतो बघा. पाऊस गेल्यावर बघ कसं आलं आम्ही. किती पाऊस लागला होता ना, सगळा विरार झाला होता दुधाळ. अजून पण उजेड वाटतोय म्हणजे पावसामुळे कालोख दिसतो. बघ व्हिडिओ बघ. रेडीमेड बासुंदी बघा अशी बनवायची. 200 ग्राम आई 1 लिटर दूध घेतलंय. त्याच्यात आता थोडी साखर टाकणार. 1 लिटर दूधमध्ये साखर किती आहे पण टाकायची? ते असते पावडर मध्ये असते ना, थोडीशी टाकायची. 1-2 वाट्या एवढी छोटे. थोडी वेलची पावडर. काका पण आले वाटतं. मामा काय अंदाज? चौशीची पानं आणि मी घालणार. आणि इथे पट्टी काय आहे? चहा नाही ते चहा नाही, आता ती बासुंदी याच्यामधून द्यायची. हा. आज आपण सर्व दिसणार नाही, जरा लाईटीचा प्रॉब्लेम झालाय. लाईट गेली आमची. आज संध्याकाळपासून सारखी लाईटच जाते. पहिल्या सुरुवातीला 2 तास गेली आणि आता परत गेली. बेल्ट घालून गेलेला. अरे वा. दुधाला उकली आली पाहिजे ना ती. होय, थोडीशी आली. आणि 200 नाहीतर ग्राम. हे होतात, बोले होतात जास्त. 200 ग्राम किती रुपयाला आपल्याला मिळते? ही 85 रुपये. ते गुलाबजामुन सारखत ना. ती 85 होती. तेवढंच. आता किती बासुंदी बनेल? ते 1 लिटरचं दूध म्हणजे 1 लिटरच्या आसपास बनेल आहे ना. हा. आमचे लाईटमॅन बासुंदी कशी माहिती दूध आटवून करतात ना, मग त्या दुधामध्ये ही पावडर टाकली तर घट्टपणा येतो. केसर टाकते. केसर का? बदाम जर बारीक करते. लाईटमॅन स्मार्ट आहे म्हणजे तोंडावर फोकस नाही पडणार. आता बदाम उकळी आली की झाली का? पटापट. हा मम्मी. हा, दूध थोडा तापला ना की त्याच्यामध्ये पावडर मिक्स करायची. समजा माझ्या हातातली एक लाईट बंद केली की एवढी लाईट कमी होते. सेजलनी समजा लाईट कमी केली की एवढी लाईट कमी होते है ना. ही माझी लाईट, ही सेजलची लाईट. 2 लाईटमॅन आमच्याकडे. त्याला किती वेळ उकळी आली की झाला? मग पटकन होतं ना मम्मी असं. चला, उकळी आली की आपली बासुंदी झाली. आता सर्व करताना पण दाखवूया. आता ही बासुंदी आहे ना आरतीवाल्यांना. आरतीवाले आता रोज आपली गावकी येते ना आरती करायला, त्यांना आपल्याला रोज काहीतरी प्रसाद द्यायला लागतो. तर आपले काल कसे पहिला दिवस आपले गुलाबजामुन झाले ना, आता दुसरा दिवस आहे. आज आपण हे बासुंदी. सेजल दिसली.
रेसिपी रेडी आहे. बासुंदी ये मुके चक्री आहे. चक्रीला असं काल झालं तसं या कोणा पावसाचं जेवायला जरा मार आहे. डौलात बसलाय गणराज माझा, डौलात बसलाय गणराज माझा, रत्नागिरीचा राजा. चला चला कुंडलिका वरदे हाय विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम गणपती गजानन महाराज की जय.